हॅलो फ्रेंड्स, मी सोनल्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत बेसन पिठाच्या गट्ट्याची भाजी कशी बनवायची. लॉकडाऊन आहे आणि बाहेर भाज्याही मिळत नाही, तर हा एक चांगला असा ऑप्शन आहे. ही गट्ट्याची भाजी एकदम सॉफ्ट आणि एकदम टेस्टी लागते. नक्की ट्राय करा. चला तर मग सुरू करूया आजची रेसिपी. गट्टे बनवण्यासाठी मी या ठिकाणी एक मोठी पाऊण वाटी बेसन पीठ घेतले. यामध्ये बाकी जिन्नसही टाकून घ्यायच्यात. अर्धा चमचा मीठ, 1 चमचा ओवा हा हातावर घेऊन थोडासा क्रश करून टाकायचा आहे. एकदम थोडासा बेकिंग सोडा टाकायचा आहे. अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, यामध्ये आता थोडंसं दही टाकणार आहोत. त्यानंतर 1 चमचा तेल टाकायचं आहे आणि ह्या सर्व जिन्नस चांगल्या अशा मिक्स करून घ्यायच्यात. यामध्ये आता अंदाजाने थोडं पाणी टाकायचं. एकदम जास्त पाणी नाही टाकायचं, जेणेकरून आपलं हे पीठ एकदम पातळ होईल. गट्ट्याचं पीठ हे आपल्याला एकदम काळजीपूर्वक बनवायचं आहे, जेणेकरून हे खूप जास्त पातळही नाही झालं पाहिजे आणि घट्टही नाही राहिलं पाहिजे. जर तुम्हाला वाटलंच की आपलं पीठ हे थोडंसं पातळ झालं आहे, तर तुम्ही यामध्ये आणखी थोडंसं बेसन पीठ टाकून आणखी त्याला घट्ट बनवू शकता. या ठिकाणी आपला मऊसर गोळा बनवून तयार आहे आणि आपण याला 10 ते 15 मिनिट असंच भिजत ठेवायचं आहे. गट्ट्याचं पीठ भिजते तोपर्यंत आपण ग्रेव्हीसाठी वाटण बनवणार आहोत. या ठिकाणी मी 1.5 टोमॅटो हा कापून घेतला, 1 कांदा हा कापून घेतला आणि थोडासा आल्याचा तुकडा हा बारीक करून घेतला आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्या. आपण याचं मिक्सरच्या सहाय्याने बारीक पेस्ट बनवणार आहोत. आपले 10 ते 12 मिनिट झालेले आहे आणि आपलं हे पीठ चांगलं असं भिजलं आहे. आता आपल्याला हातावर थोडंसं तेल घेऊन हे आणखी मऊसर करून घ्यायचं. आता आपल्याला पिठामधला छोटासा गोळा घेऊन त्याचा रोल बनवायचा आहे. पातळ असा रोल बनवायचा आहे, कारण की हे शिजवल्यानंतर थोडासा फुगतो. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सर्व रोल आपल्याला बनवून घ्यायचे. अशा प्रकारे आपण सर्व रोल हे बनवून घेतलेत. एका साईडला आपल्याला एका पातेल्यामध्ये अर्धा पातेलं हे पाणी गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. पाण्याला ही उकळी आली पाहिजे. ह्या उकळी आलेल्या पाण्यामध्ये आपण 1 चमचा तेल टाकायचं आणि हे एक रोल आपल्याला यामध्ये शिजण्यासाठी ठेवायचं आहे. पाण्याला उकळी असणं हे गरजेचं आहे, कारण की आपल्याला एक रोल यामध्ये उकळीमध्ये सोडायचा, जेणेकरून हे एकमेकांना चिटकणार नाही आणि पटकन शिजतील. या प्रोसेससाठी आपल्याला गॅस हा मीडियम टू हाय फ्लेमवरती ठेवायचा आहे. असं करत करत सर्व रोल आपल्याला ह्या उकळी आलेल्या पाण्यामध्ये सोडायचे आहेत. साधारणतः 10 ते 12 मिनिट लागतात आपल्याला हे रोल शिजवण्यासाठी. 2 ते 3 मिनिटांमध्येच आपले हे रोल फुगून वरती आलेले दिसतील आणि आता यावरती आपण झाकण ठेवून आणखी थोडा वेळ आपल्याला हे रोल शिजून घ्यायचे. रोल हे चांगले शिजल्यानंतर आपण याला एका जाळीमध्ये काढणार आहोत आणि थंड होण्यासाठी ठेवायचे. तुम्ही बघू शकता आपले रोल हे छान असे फुगलेत आणि एकदम सॉफ्ट झालेले आहेत. रोल शिजवल्यानंतर हे पाणी जे राहिले ते आपण ग्रेव्हीसाठी वापरणार आहोत. ग्रेव्ही बनवण्यासाठी आपण एक कढाई ही गरम करून घेतली आणि त्यामध्ये आपण 2 चमचे तेल टाकणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा जिरं ॲड करणार आहोत. जिरं हे आपल्याला थोडंसं लालसर रंगाचं होईपर्यंत भाजून घ्यायचं. ग्रेव्हीसाठी तुम्हाला जे मसाले पाहिजे ते तुम्ही ॲड करू शकता. या ठिकाणी मी 2 चमचे कांदा लसूण मसाला ॲड केला आहे. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद पावडर टाकली आहे आणि 2 मोठे चमचे धना पावडर टाकली आहे. ग्रेव्हीसाठी तुम्हाला जे पाहिजे ते मसाले तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. घरचा मसाला, विकतचे मसाले टाकू शकता. आणि आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत कांदा आणि टोमॅटोची प्युरी. ही प्युरी यामध्ये ॲड केल्यानंतर आपल्याला 2 ते 3 मिनिट आणखी छान असं परतून घ्यायचे, जोपर्यंत याचं अंगाचं तेल सुटत नाही तोपर्यंत. ह्या भाजीसाठी तुम्हाला हवी तशी ग्रेव्ही तुम्ही बनवू शकता. काळ्या मसाल्याची वेगवेगळे मसाले वापरून हवी तशी बनवू शकता.
मसाला हा साईडला परतत आहे तोपर्यंत आपण आपले गट्टे हे थंड झालेले आहे आणि आपण याला छोट्या छोट्या भागात कापून घेणार आहोत. चला तर मग आपले मसाला हा छान असा परतला आहे आणि छान असं तेल सुटले याला. आणि आता आपण यामध्ये अर्धी वाटी हे दही ॲड करणार आहोत. दही ॲड केल्यानंतर आपल्याला हा मसाला सारखा हलवत राहायचा आहे. दही ॲड केल्यानंतर आपल्याला हा मसाला साधारणतः 2 ते 3 मिनिट असाच छान असा परतून घ्यायचा आहे. गॅस हा आपल्याला मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे. आता यामध्ये 1 चमचा मीठ ॲड करायचे. चला तर मग आपला मसाला छान असा परतला आणि आपण हे गट्टे हे अशा प्रकारे कापून घेतलेत आणि हे गट्टे आपण या मसाल्यामध्ये ॲड करणार आहोत. ही स्टेप ही ऑप्शनल आहे. तुमचे गट्टे जर खूपच जास्त सॉफ्ट झाले असेल तर तुम्ही या मसाल्यामध्ये ॲड न करता पाणी टाकून उकळीमध्ये ते गट्टे सोडू शकता. साधारणतः अर्धा मिनिट आपल्याला हे असंच परतून घ्यायचे. मसाले गट्ट्यासोबत परतल्यानंतर आपण हे गट्टे शिजवलेलं पाणी यामध्ये ॲड करणार आहोत. ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी तुम्हाला हवी तशी तुम्ही ठेवू शकता. पाणी ॲड केल्यानंतर साधारणतः 7-8 मिनिट आपल्याला हे असंच शिजवून घ्यायचं आहे. गॅस हा आपल्याला मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे. भाजी आपल्याला मधून हलवत राहायची आहे. चला तर मग 10 मिनिट झालेले आहे आणि आता आपण यामध्ये फ्रेश अशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करून गॅस बंद करणार आहोत. तर ही होती आजची आपली रेसिपी. या लॉकडाऊनच्या काळात नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. थँक्यू.